आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। कोकण आणि कोकण सात लाईव्ह हे गेल्या 9 वर्षांपासून एक अतूट नातं बनलंय। कोकणचा सांस्कृतिक ठेवा, प्रथा, परंपरा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम कायमच कोकण सात लाईव्हनं केलंय, करतंय। याचा प्रत्यय पुन्हा एकदा आला तो कुणकेरीच्या हुडोत्सवाच्या निमित्तानं। जगभरात प्रसिद्ध असणाऱ्या या हुडोत्सवाचं औचित्य साधत कोकणातल्याच युवकांनी एकत्र येत कुणकेरी हुडोत्सव हे गाणं बनवलं। याचं कोकण सात लाईव्ह मीडिया पार्टनर आहेत। सध्या हे गाणं सोशल मीडियावर चांगलंच धुमाकूळ घालतंय। कोकणातला मोठा सण म्हणजे शिमगोत्सव। शिमगोत्सवात कोकणातील रूढी, परंपरा, संस्कृती जपत चित्तथरारक अनुभव देणारा उत्सव म्हणजे कुणकेरीचा हुडोत्सव। या चित्तथरारक अंगावर शहारे आणणाऱ्या उत्सवाचं वर्णन कुणकेरीचा हुडोत्सव या स्पेशल गाण्याच्या माध्यमातून करण्यात आलाय। कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह या गाण्याचे मीडिया पार्टनर आहे। कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून हे गाणं रिलीज होताच दर्शकांचा या गाण्याला तुफान प्रतिसाद मिळाला। या गाण्याची निर्मिती कोकणच्याच युवाईची आहे। या युवकांना कोकण सात लाईव्हनं खास प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला। या गीताची संकल्पना गुरु परब यांची आहे। गीत लेखक आणि निर्मिती सहाय्य संदीप सूत यांचं, तर संगीत कपिल कांबळे यांनी दिलंय। गायक संदेश कुणकेरकर, कार्तिका कांबळी, कपिल कांबळे यांनी हे गीत गायलंय। रेकॉर्डिंग, स्टुडिओ मिक्सिंग आणि मास्टरिंग कपिल कांबळे यांनी केलंय। तर या गाण्याच्या व्हिडिओ एडिटिंगचं शिवधनुष्य पेललंय कोकण सात लाईव्हचे व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कदम यांनी। कुणकेरीच्या हुडोत्सवातील प्रथा, परंपरा आणि बारकावे या माध्यमातून दर्शकांपर्यंत अचूकपणे पोहोचवण्याचं काम एडिटिंगच्या माध्यमातून करण्यात आलंय। तर ड्रोन शूटिंग SM प्रोडक्शन इंडिया यांचं असून कुणकेरी गावातील ग्रामस्थ, माता रमाईनगर कुणकेरी, श्रीदेवी भावई देवस्थान कमिटी कुणकेरी, श्रीदेव क्षेत्रपाल देवस्थान कमिटी आंबेगाव, श्रीदेव कलेश्वर देवस्थान कमिटी कोलगाव यांचे विशेष सहाय्य लाभलंय। पाहुयात हुडोत्सवाचा हा थरार गाण्याच्या माध्यमातून। शक्ती नावात गगनचुंबी हुडा शोभे कुणकेरी गावात। भाविक सारे माथा टेकती अशी शक्ती या नावात गगनचुंबी गावात। ढोल वाजू चला, डप वाजू चला, रंग उधळून राधा नाचू चला, होनी बेभान मारूया रोपाट, सर्वांनी बोला आता हव्वा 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 हव्वा। भाविक सारे माथा टेकती अशी शक्ती या
हुडकेरी गावात. देवी मायेची माऊली होई भक्तांची सावली. कौल घेता उत्सवाला देवी हाकेला धावली. देवी मायेची माऊली होई भक्तांची साऊली. कौल घेता उत्सवाला देवी हाकेला धावली. कलेश्वर कोलगावा क्षेत्रपाल आंबे गावा भक्तांचा आहे पाठीराखा. वाजत गाजत बसुनी पालखीत बहीण भेटे आपल्या भावा. रस शिरवाळे पुरणाची पोळी पानांनी सजली आंब्याच्या होळी. पेटते शेणी ढोलाची गाणी जल्लोषात येई सारी तरुणाई. देवी माची उत्सव मूर्ती उत्सवात तिची शान. खडा नारळाची ओटी भरुनी देवटीला तिचा मान. देवी माची उत्सव मूर्ती उत्सवात तिची शान. खडा नारळाची ओटी भरुनी देवटीला तिचा मान. देवी तुझ्यासाठी पसरला पदर भक्ताचा कर तू संभाळ. पुढे मुडनीने जाती तुझे मिळू दे सुख सारा भक्ता. शिकार वाघाची परंपरा आहे जुना त्याला वारसा. देव अवसारी अंगात देव संचारी रंगात. देवी आसनी बैसली करून आदि उत्सवाला. भाविक सारे माथा टेकते अशी शक्ती या गावात. गगनचुंबी हुडा शोभे हुडकेरी गावात. ढोल वाजू चला डप वाजू हे गाणं लॉन्च होताच रसिकांचा तुफान प्रतिसाद या गाण्याला मिळाला. कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून तर अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात हे गाणं व्हायरल झालं. रसिकांनी अक्षरशः या गाण्याला डोक्यावर घेतलाय. यातील शब्द दृश्य सगळ्यांच्याच मनात घर करून गेले. हे गाणं पाहताना जणू प्रत्यक्षात तुम्ही हा थरार पाहत असल्याची अनुभूती येत असल्याच्या प्रतिक्रिया उमटताय. सध्या प्रत्येकाच्या ओठी हेच गाणं आहे. सोशल मीडियावर तर हे गाणं चांगलंच धुमाकूळ घालतंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.